या पिठापासून ना एक नवीन रेसिपी करूया. काय माहिती आहे? रागी मुद्दे. मुद्दे म्हटलं ना, पण त्याचं स्पेलिंग जेव्हा मराठीमध्ये उच्चार केला ना, त्यावेळेला ते मुडदे झालं. असलं भारी वाटलं ना, म्हटलं चला आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळते. तर ना तुम्हाला एक पीठ चाळायची वेगळी पद्धत दाखवते. या पद्धतीनं तुम्ही पीठ चाळलं ना, तर ते आजूबाजूला अजिबात सांडणार नाही. म्हणून असं भांड्यामध्ये पीठ घ्यायचं, ते चाळणीवरती पालथं घालायचं आणि असं चाळणीवरती फिरवायचं. हे बघा, या पद्धतीनं पीठ अगदी पटकन चाळून होतं आणि आजूबाजूला सांडत देखील नाही. असंच तुम्ही वाटीमध्ये घेऊन वाटीसुद्धा जरी पालथी केलीत आणि चाळलंत ना, तरीसुद्धा ते छान असं चाळलं जातं. तर हे बघा, हे पीठ मस्त पटकन चाळून झालेलं आहे. वरची राळ राहिलेली आहे. आता ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलं ना, त्या वाटीने बरोबर ती वाटी भरून 1 वाटी आणि नंतर 1.5 वाटी एवढं पाणी घ्यायचं आणि हे पाणी आता आपण उकळत ठेवूया. तर आता या उकळलेल्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी 1 चिमूटभर मिरेपूड घालायची. याची चव छान होती. कर्नाटकातला हा सगळ्यात प्रसिद्ध आणि पौष्टिक असा पदार्थ आहे, रागी मुद्दे अर्थात मुद्दे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा आपण तूप घालून घेऊयात, म्हणजे हे जे पीठ आहे ना ते अजिबात चिकट होणार नाही. आता आपल्याला हे तयार झालेलं पीठ या पाण्यामध्ये कालवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पीठ घालायचं आणि एखाद्या लाटण्याने किंवा लाकडी काठीसारखं जे असेल ना, त्यांनी हे पीठ मस्त असं हलवून घ्यायचं. हे बघा, एकदम पौष्टिक आणि झटपट होणारा पदार्थ आपण तयार करतो आहे. एवढा चविष्ट होतो ना. आणि हो, लगेच तुम्हाला सांगणार आहे की तो खायचा कशासोबत. तर हे बघा, आता हे सगळं पीठ मस्त असं घोटून झालं. याच्यामुळं ना HB चांगलं वाढतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि नाचणीचे तेच ते पदार्थ खाण्यापेक्षा एक वेगळा पदार्थ खाल्ला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन लोकांच्या घरी खूप कमी केला जातो. एकदम वेगळा असा हा नाचणीचा पदार्थ. तर आता बघा, पीठ छान घोटून तयार झाले. पीठ मस्त असं गोळा होतं. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक वाफ काढून घेऊया. घट्ट झाकण ठेवायचं आणि अर्धा मिनिट वाफ काढून घ्यायची. तर बघा, मस्त अशी वाफ आलेली आहे. आता हे झाकण असंच ठेवूया आणि गॅस बंद करूया. आता मस्त असं वाफ आलेलं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं. बघा किती छान, म्हणजे जशी आपण तांदळाची उकड करतो ना, थोडक्यात तसंच. फक्त हा पदार्थ आपण नाचणीच्या पिठापासून तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ मस्त तयार झालेलं आहे. आता अगदी अर्धा चमचा तूप बाजूला घ्यायचं. आता तुपाचा हात घेऊन या पिठाचे छोटे छोटे मस्त असे उंडे तयार करून घ्यायचे. थोडासा तुपाचा हात घेतला ना, म्हणजे उंडा छान वळला जातो आणि हाताला चटकासुद्धा बसत नाही. तर 1 वाटी पिठामध्ये ना 2 माणसांना पुरेल एवढा उंडा तयार होतो, एवढे उंडे तयार होतात. तर आता बघा, हे मध्यम आकाराचे लाडूसारखे गरम गरम मस्त असे उंडे तयार झालेत. आता हे जे आहेत ना, ह्याला थोडंसं हलकंसं असं होल पाडून घ्यायचं आणि याच्यामध्ये तूप घालायचं, म्हणजे याची चव आणखीन छान वाढते. दिसतात तर एकदम मस्त असे डोनेटसारखे, होय की नाही? म्हणजे मुलंसुद्धा अगदी आवडीनं खातील. तर आता इथं ना मी अगदी अर्धा कप तुरीची डाळ छान अशी शिजवून घेतली. शिजतानाच याच्यामध्ये हळद घालून घेतली होती. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अगदी 1 चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आणि मस्त असं हे हलवायचं. बघा, छान असं बिना फोडणीचं अगदी हलकं असं वरण तयार झालं. आता हे थोडंसं दाटसर आहे, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि एकसारखं करून घेऊया. हे बघा, आता हे डाळीचं वरण अगदी पटकन मस्त असं तयार झालं. आता हे वरण याच्यासोबतच हे नाचणीचे मस्त असे उंडे
तर हे घ्यायचे, याच्यावरती हे डाळीचं वरण छान असं घालायचं आणि अगदी हवे तेवढे मस्त भरपूर असे खायचे. काय मग आवडली ना एकदम वेगळी ही रेसिपी. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. एकदम पौष्टिक असा हा पदार्थ.